Hello students, welcome to Pravinya Academy. We are studying first topic, that is units and measurements. Today we study dimensions and dimensional analysis. तर इथं आपण dimensions derived quantities म्हणजे फिजिकल क्वांटिटीज ज्या derived quantities असतात यांची आपण काय लिहिणार आहोत, डायमेन्शन्स लिहिणार आहोत. तर डायमेन्शन्स हे कशा पद्धतीने लिहितो, तर व्हेलॉसिटीचं डायमेन्शन काय असतं, l⁻⁴, m⁻�0, t⁻⁻�1. म्हणजे व्हेलॉसिटी ही फिजिकल क्वांटिटी लेंथ आणि टाइम नुसार बनलेली आहे असं लक्षात येतं. आणि टाइम हे कुठे असेल, डिनॉमिनेटर मध्ये टाइम असेल. याच्यानंतर डेन्सिटी ही क्वांटिटी, डेन्सिटीचं डायमेन्शन्स काय लिहू शकतो आपण, l⁻⁻3, m⁻⁴, t⁻�0. तर डेन्सिटी ही कशापासून बनलेली आहे, मास आणि लेंथ नुसार बनलेले आहे. आणि लेंथ आपण 3 वेळा यूज करतो. तर यानुसार आपण फिजिकल क्वांटिटीची काय लिहू शकतो, डायमेन्शन्स लिहितो. तर आता ही डायमेन्शन्स कशी लिहायची तो भाग इथं आपण पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण काय करणार आहोत, फंडामेंटल क्वांटिटीज किती असतात, 7 फंडामेंटल क्वांटिटीज प्रेझेंट असतात. तर या 7 फंडामेंटल क्वांटिटीची आपण सिम्बॉल लिहिणार आहोत. तर इथं 1 नंबरला लेंथ, लेंथ ही कशाने डिनोट करायची, कॅपिटल एल ने डिनोट करायची. याच्यानंतर मास जे आहे हे कशाने डिनोट करायचं, कॅपिटल एम ने डिनोट करायचं. टाइम जे आहे हे कशाने डिनोट करायचं, कॅपिटल टी ने डिनोट करतोय. टेम्परेचर आपण केल्विन मध्ये मेजर करतो किंवा डिग्री सेंटीग्रेड मध्ये, म्हणून टेम्परेचर के किंवा कशाने रिप्रेझेंट करायचं, थीटा. याच्यानंतर इलेक्ट्रिक करंट आपण एम्पियर मध्ये मेजर करतो, म्हणून इथं ए यूज करायचा किंवा काय वापरायचं, आय यूज करायचं. म्हणजे इलेक्ट्रिक करंट साठी ए किंवा आय यूज केलं तरी चालू शकेल. याच्यानंतर लुमिनस इंटेन्सिटी कॅन्डेला मध्ये आपण मेजर करतो. तर इथं सिम्बॉल काय लिहायचं, सी. अमाऊंट ऑफ सबस्टन्स हा कसा लिहायचा, मोल मध्ये लिहितोय, MOL. तर इथं सिम्बॉल MOL असं लिहायचं. ओके. तर आता फिजिकल क्वांटिटीज आपण कशानुसार लिहायची हा भाग आपण पाहिलेला आहे. आता या ठिकाणी आपण डायमेन्शन्स फाइंड आउट करणार आहोत वेगवेगळ्या क्वांटिटीजचं. तर याच्यामध्ये 1 नंबरला डायमेन्शन आपण कुणाचं लिहूया, व्हेलॉसिटीचं. व्हेलॉसिटी म्हणजेच काय लिहायचं, डिस्प्लेसमेंट अपॉन काय लिहितो, टाइम लिहितो. तर डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय असतं, l⁻⁴. डिस्प्लेसमेंट म्हणजेच लेंथ असते, l⁻⁴. आणि टाइम आहे म्हणजे काय लिहायचं, t⁻⁴. तर हेच पुढे मी असं लिहितो, l⁻⁴ t⁻⁴ काय घ्यायचं, -1. टी न्यूमरेटर मध्ये आणतोय, t⁻⁴ न्यूमरेटर मध्ये आणतोय म्हणजे t⁻⁴ काय झाला, -1. आणि इथं m चा काही संबंध आहे का, नाही. मास म्हणजे m0 लिहायचं. डायमेन्शन हे LMT मध्येच लिहायचं. L म्हणजे लेंथ, M म्हणजे मास, T म्हणजेच काय, टाइम. म्हणजेच व्हेलॉसिटीची डायमेन्शन्स काय मिळाली, l⁻⁴, m⁻�0, t⁻⁻�1. तर ही व्हेलॉसिटीची डायमेन्शन्स मिळाली. आता या डायमेन्शन वरून SI युनिट ऑब्टेन करणार आहोत. SI युनिट कुणाचं, SI युनिट आपण फाइंड आउट करणार आहोत, व्हेलॉसिटीचं. तर इथं लेंथ म्हणजे काय लिहायचं, मीटर. M म्हणजे मास 0 आहे. टाइम म्हणजेच काय, सेकंड⁻⁻1 म्हणजेच काय असेल, मीटर पर सेकंड. तर डायमेन्शन्स वरून या फिजिकल क्वांटिटीचं काय मिळतं, SI युनिट मिळू शकतो. म्हणून आपण डायमेन्शनची डेफिनेशन यानुसार देऊ शकतोय. Dimensions of physical quantity are powers to which fundamental units are raised so as to obtain the unit of that physical quantity. म्हणजेच इथं काय करायचं,
फंडामेंटल क्वांटिटीला अशी पॉवर द्यायची आणि या पॉवरला डायमेन्शन्स म्हणायचं, जेणेकरून या फंडामेंटल क्वांटिटीच्या पॉवर वरून आपण त्या क्वांटिटीचं काय लिहू शकतो, SI युनिट लिहू शकतो. म्हणून या ठिकाणी आपण डायमेन्शनची डेफिनेशन आपण यानुसार लिहू शकतो. डायमेन्शन्स ऑफ फिजिकल क्वांटिटी आर powers to which fundamental units are raised so as to obtain unit of that physical quantity. म्हणजे शॉर्ट मध्ये आपण काय लिहितोय, डायमेन्शन ऑफ फिजिकल क्वांटिटी आर पॉवर्स टू व्हिच फंडामेंटल युनिट्स आर रेज्ड. म्हणजे फंडामेंटल युनिटच्या पॉवर्स म्हणजे काय, L1 M0 T raised to -1 या ज्या पॉवर्स आहेत 1 0 -1 या पॉवर्सला डायमेन्शन्स म्हणायचं. तर आता डायमेन्शन्स ऑफ व्हेलॉसिटी आर L1 M0 T raised to काय घ्यायचं -1. तर या पॉवर्सला डायमेन्शन्स म्हणायचं. ओके, तर इथं बघा आता डेफिनेशन मध्ये डायमेन्शन्स ऑफ फिजिकल क्वांटिटी आर पॉवर्स टू व्हिच फंडामेंटल युनिट्स आर रेज्ड. तर फंडामेंटल युनिटच्या पॉवर्स घ्यायच्या रेज्ड so as to obtain unit of that physical quantity. म्हणजे फंडामेंटल क्वांटिटीला अशी पॉवर द्यायची जेणेकरून त्या क्वांटिटीचं तुम्हाला काय मिळू शकतं, युनिट मिळू शकतं. तर यानुसार आपण डायमेन्शनची डेफिनेशन देऊ शकतो. तर आता आपण डायमेन्शन्स ऑब्टेन केलेले आहेत. व्हेलॉसिटीचे डायमेन्शन्स काय मिळाले बाबा, आता L raised to 1 M raised to 0 T raised to -1. तर यानुसारच आपण डायमेन्शन्स फाइंड आउट करूया इतर क्वांटिटीच्या सुद्धा. तर आता स्पीड घेऊया. स्पीड म्हणजे काय असतं, डिस्टन्स अपॉन टाइम. तर व्हेलॉसिटी आणि स्पीड यांचे डायमेन्शन सेम असतील. व्हेलॉसिटी ही वेक्टर क्वांटिटी आहे, स्पीड ही कोणती क्वांटिटी आहे, स्केलर क्वांटिटी आहे. तर व्हेलॉसिटी मध्ये डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम आणि स्पीड म्हणजे काय घेतो, डिस्टन्स अपॉन टाइम. तर डिस्टन्स म्हणजेच लेंथ आणि टाइम म्हणजेच टी. म्हणून व्हेलॉसिटी आणि स्पीड याची डायमेन्शन्स काय असतील, सेम असतील. याच्यानंतर आपण ऍक्सिलरेशनची डायमेन्शन फाइंड आउट करूया. ऍक्सिलरेशन म्हणजे काय घ्यायचं, चेंज इन व्हेलॉसिटी अपॉन टाइम. तर इथं चेंज इन व्हेलॉसिटी म्हणजे व्हेलॉसिटीची डायमेन्शन्स घ्यायची. काय डायमेन्शन, L raised to 1 M raised to 0 T raised to -1 अपॉन टाइमचं डायमेन्शन किती आहे, T raised to 1. तर हेच आपण असं लिहू शकतोय, L raised to 1 M raised to 0 T raised to -2. तर ही डिनॉमिनेटरची व्हॅल्यू मी न्यूमरेटर मध्ये आणतोय. तर यानुसार काय मिळतील, ऍक्सिलरेशनची डायमेन्शन L raised to 1 M raised to 0 T raised to -2. याच्यानंतर आपण एरियाची डायमेन्शन लिहूया. एरिया म्हणजे काय घ्यायचं, लेंथ इंटू ब्रेड्थ. लेंथ साठी काय यूज करायचं, L. आणि ब्रेड्थ म्हणजे लेंथच असते म्हणून काय लिहायचं, L raised to 1 L raised to 1 म्हणजे L चा 2 घातांक M0 T0. तर ही डायमेन्शन्स कोणाची असतील, एरियाची असतील. याच्यानंतर व्हॉल्यूमची डायमेन्शन आपण लिहूया. व्हॉल्यूम कसं फाइंड आउट करतो, लेंथ इंटू ब्रेड्थ इंटू हाईट. तर इथं लेंथ म्हणजे L raised to 1, ब्रेड्थ म्हणजेच काय, लेंथच असते L raised to 1,
हाईट म्हणजेच काय घ्यायचं L रेस टू 1. तर इथं व्हॉल्यूमचे डायमेन्शन्स काय असतील L रेस टू 3 M रेस टू 0 T रेस टू 0. तर हे डायमेन्शन्स कोणाचे असतील व्हॉल्यूमचे डायमेन्शन्स असतील. यानंतर अजून काही क्वांटिटीचे डायमेन्शन्स आपण लिहूया. व्हॉल्यूम नंतर आपण डेन्सिटीचं डायमेन्शन लिहूया. 5 नंबर डेन्सिटी. डेन्सिटी कशी फाइंड आउट करतो मास डिवायडेड बाय व्हॉल्यूम. मास म्हणजेच काय m रेस टू 1. व्हॉल्यूमचं डायमेन्शन आपण फाइंड आउट केलेलं आहे. काय डायमेन्शन L क्यूब m0 T रेस टू 0. म्हणजेच इथं डायमेन्शन काय मिळेल L रेस टू -1 M रेस टू 1 T रेस टू 0. L रेस टू -3 न्यूमरेटर मध्ये लिहिला म्हणजे काय झाला L रेस टू -3 M रेस टू 1 T रेस टू 0. याच्यानंतर मोमेंटम. व्हॉट इज मोमेंटम. मोमेंटम म्हणजे काय मास इंटू व्हेलॉसिटी. हा प्रॉडक्ट याला आपण काय म्हणतो मोमेंटम. तर मास साठी काय लिहायचं m रेस टू 1. व्हेलॉसिटीचं डायमेन्शन काय असतं L रेस टू 1 M रेस टू 0 T रेस टू -1. तर इथं मोमेंटमचे डायमेन्शन L रेस टू 1 M रेस टू 1 T रेस टू -1. तर हे डायमेन्शन्स कोणाचे असतील मोमेंटमचे डायमेन्शन्स असतील. याच्यानंतर पुढची क्वांटिटी आपण लिहितोय फोर्स. महत्वाची क्वांटिटी फोर्स. फोर्स म्हणजेच काय लिहितो मास इंटू ऍक्सिलरेशन. मास म्हणजेच काय m रेस टू 1. ऍक्सिलरेशन म्हणजे काय L रेस टू 1 M रेस टू 0 T रेस टू -2. These are the dimensions of acceleration. आपण पाहिलेलं आहे. ओके. तर इथं L रेस टू 1 M रेस टू 1 T रेस टू -2. तर इथं फोर्स महत्वाची क्वांटिटी आहे. फोर्सचं डायमेन्शन मी इथं लिहितो L1 M1 T रेस टू -2. तर हे कसं लिहायचं Lm इंटू T रेस टू -2. Lm इंटू T रेस टू -2. ही डायमेन्शन्स कोणाचे असतील फोर्सची डायमेन्शन्स असतील. याच्यानंतर आपण कायनेटिक एनर्जीची डायमेन्शन्स लिहूया. कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय असतो 1/2 mv². 1/2 हा नंबर आहे डायमेन्शन लेस क्वांटिटी. m म्हणजे काय घ्यायचं मास M रेस टू 1. व्हेलॉसिटी साठी फॉर्म्युला काय असतो L1 M0 T रेस टू -1 ब्रॅकेट स्क्वेअर. तर इथं काय मिळेल M1 L रेस टू 2 M रेस टू 0 T रेस टू -2. म्हणजेच कायनेटिक एनर्जीचे डायमेन्शन्स काय मिळतील L रेस टू 2. याच्यानंतर M रेस टू 1 T रेस टू काय आलं -2. तर इथं कायनेटिक एनर्जीचे डायमेन्शन्स मी लिहितो. काय लिहि डायमेन्शन्स L रेस टू M L रेस टू 2 M रेस टू 1 T रेस टू काय लिहिलं -2. याच्यानंतर पोटेन्शियल एनर्जी. पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय mgh. m म्हणजे काय मास. तर मास साठी M रेस टू 1. g म्हणजे काय ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. g ची डायमेन्शन्स माहित आहेत आपल्याला L1 M0 T रेस टू -2. हाईट म्हणजेच काय लेंथ L रेस टू 1. तर काय आले डायमेन्शन L1 L1 म्हणजे काय झाला L2 M1 T रेस टू -2. तर पोटेन्शियल एनर्जीचे डायमेन्शन L2 M1 T रेस टू -2 असे मिळते. याच्यानंतर वर्कचं डायमेन्शन आपण फाइंड आउट करूया. वर्क कसा फाइंड आउट करायचा फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. तर फोर्सचं डायमेन्शन माहिती आहे आपल्याला L1 Lm इंटू T रेस टू -2.
तर इथं L1 M1 T raised to -2 डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय लिहायचं लेंथ raised to 1 so we get the dimension of work as L2 M1 T raised to -2 तर हे L2 M1 T raised to -2 these are the dimensions of work. आता इथं बरोबर असं लक्षात येतं कायनेटिक एनर्जी पोटेन्शियल एनर्जी वर्क या तिघांचे डायमेन्शन्स कसे आहेत बाबर सेम L2 M1 T raised to -2 तर ज्या फिजिकल क्वांटिटीची डायमेन्शन सेम असतात तर या फिजिकल क्वांटिटीज कशा असतात इक्विव्हॅलंट या क्वांटिटीज कशा असतात इक्विव्हॅलंट म्हणजे वर्कचं रूपांतर कायनेटिक एनर्जी मध्ये होऊ शकतं वर्कचं रूपांतर पोटेन्शियल एनर्जी मध्ये होऊ शकतं किंवा हे इंटर कन्व्हर्टिबल असू शकतात ओके तर डायमेन्शन्स वरून असं लक्षात आलं ज्या फिजिकल क्वांटिटीजचे डायमेन्शन सेम तर त्या फिजिकल क्वांटिटीज कशा असतात इक्विव्हॅलंट असतात आणि या क्वांटिटीचं युनिट सुद्धा कसं असतं सेम युनिट प्रेझेंट असेल ओके नेक्स्ट वन डायमेन्शन्स ऑफ प्रेशर pressure is given by force per unit area we know the dimensions of force ची dimensions माहित आहेत आपल्याला Lm T raised to -2 म्हणजे L1 M1 T raised to -2 the dimensions of area means length into breadth म्हणजेच या ठिकाणी L square लिहायचं तर so the dimension of pressure will be L raised to -1 हे 2 वरती नेलं -2 plus 1 L raised to -1 M raised to 1 and T raised to -2 these are the dimensions of pressure okay here we see dimension of impulse of force किंवा impulse चे dimensions पाहणार आहोत impulse कसं घ्यायचं बाबा force into time तर इथं impulse of force म्हणजे काय घ्यायचं तर आपण समजा एक नेल घेतला खिळा आणि या खिळ्याला हातोडीनं ठोकायचं तर हातोडी या खिळ्यावरती मारतो त्यावेळी आपण काय अप्लाय करत असतो इम्पल्स ऑफ फोर्स अप्लाय करत असतो वी आर युजिंग फोर्स फॉर शॉर्ट इंटरवल ऑफ टाइम म्हणजेच F into T न आपल्याला काय मिळतो इम्पल्स ऑफ फोर्स मिळतो तर या ठिकाणी F into T is equal to फोर्सची डायमेन्शन्स माहित आहे Lm into T raised to -2 L raised to 1 M raised to 1 T raised to -1 into टाइम म्हणजे काय लिहिलं T raised to 1 तर इथं डायमेन्शन्स मिळतील इम्पल्स ऑफ फोर्सची काय मिळतील L raised to 1 M raised to 1 आणि T raised to -1 these are the dimensions of impulse of force याच्यानंतर आपण चार्जचं डायमेन्शन लिहूया चार्ज म्हणजेच काय लिहितो करंट इनटू टाइम चार्ज कसं लिहितो करंट इनटू टाइम तर इथं डायमेन्शन्स आपण चार्जचे लिहू शकतो तर चार्जचे डायमेन्शन्स कशी लिहायचे बाबा टाइम L raised to 0 M raised to 0 लेंथ मासचा काही संबंध येणार नाही T raised to 1 आणि I raised to 1 these are the dimensions of charge ओके तर यानुसार आपण कोणाची डायमेन्शन्स लिहित असतो चार्जची डायमेन्शन्स लिहित असतो तर आता ही जी डायमेन्शन्स आहेत ही डायमेन्शन्स आपण फॉर्म्युल्यावरून फाइंड आउट करू शकतो किंवा कशावरून फाइंड आउट करू शकतो मास वरून फाइंड आउट करू शकतो फॉर्म्युला किंवा काय घ्यायचं मास आता उदाहरणासाठी या ठिकाणी मी व्हेलॉसिटीच आपण पाहिले फॉर्म्युल्यावरून फॉर्म्युला काय होता वापरता डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम तर डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय घेतलं L raised to 1 टाइम म्हणजेच काय लिहिलं T raised to 1 सो द डायमेन्शन्स ऑफ व्हेलॉसिटी आर L raised to 1 M raised to 0 T raised to -1 ओके आणि व्हेलॉसिटीचं आपल्याला SI युनिट सुद्धा माहित आहे काय युनिट आहे मीटर पर सेकंड तर इथं मीटर म्हणजे काय घ्यायचं L raised to 1
मासचा काही संबंध आहे का? m रेस टू 0. सेकंड म्हणजेच काय? डिनॉमिनेटर मध्ये टाइम लिहितोय, म्हणजे हे असं असेल l रेस टू 1 आणि t रेस टू 1. म्हणजेच काय आलं? l रेस टू 1 m रेस टू 0 t रेस टू -1. तर ही डायमेन्शन्स कुणाची आली? व्हेलॉसिटीची आली. म्हणजे डायमेन्शन्स आपण फॉर्म्युल्यावरून लिहू शकतो किंवा कशावरून लिहू शकतो? युनिट वरून सुद्धा लिहू शकतो. आता उदाहरणासाठी डेन्सिटीचं डायमेन्शन्स आपण कशानुसार लिहूया? युनिट नुसार लिहूया. डेन्सिटीचं युनिट काय असतं? kg पर मीटर क्यूब. म्हणजे काय आली डायमेन्शन्स? m रेस टू 1 आणि मीटर क्यूब म्हणजे काय घ्यायचं? l क्यूब. म्हणजेच काय मिळेल डायमेन्शन? l क्यूब m रेस टू 1 l रेस टू -3 m रेस टू 1 t रेस टू काय असेल? 0. तर यानुसार डायमेन्शन्स हे कुणाचे असतील? डेन्सिटीचं डायमेन्शन असेल. ओके. याच्यानंतर अजून एक आपण क्वांटिटी घेऊया, अँग्युलर व्हेलॉसिटी. अँग्युलर व्हेलॉसिटी. अँग्युलर व्हेलॉसिटी आपण कशाने डिनोट करतो? ओमेगाने डिनोट करतो. तर इथं v इज इक्वल टू काय घ्यायचं? r इंटू ओमेगा. v इज इक्वल टू काय घेतलं? r इंटू ओमेगा. तर आता ओमेगाची व्हॅल्यू काय असेल सांगा बरं? v अपॉन r. ओमेगाची व्हॅल्यू काय असेल? v अपॉन r. तर इथं व्हेलॉसिटीची डायमेन्शन्स लिहायची काय असतात? l1 m0 t रेस टू काय असेल? -1. आणि r म्हणजेच काय? l चा 1 घातांक. म्हणजे अँग्युलर व्हेलॉसिटीचे डायमेन्शन्स काय असतील बाबा? l0 m0 t रेस टू काय असेल? -1. तर ही डायमेन्शन्स कुणाची असेल? अँग्युलर व्हेलॉसिटीचं डायमेन्शन असेल. आणि अँग्युलर व्हेलॉसिटीचं युनिट काय असतं बाबा? SI युनिट. काय युनिट असतं बाबा? रॅडियन पर सेकंड. मग युनिट वरून कसं डायमेन्शन्स लिहायचं? तर लेंथ 0, मास 0, टाइम डिनॉमिनेटर मध्ये म्हणून काय लिहिलं? -1. रेडियन हे सप्लिमेंटरी युनिट आहे, ते डायमेन्शन मध्ये कन्सिडर करायचं नाही. ओके. तर डायमेन्शन्स फक्त फंडामेंटल युनिट्सचीच असतात, सप्लिमेंटरी युनिटचं डायमेन्शन्स लिहायचं नाही. म्हणून अँग्युलर व्हेलॉसिटीचं डायमेन्शन्स काय असेल? l रेस टू 0 m रेस टू 0 t रेस टू -1. आणि SI युनिट वरून सुद्धा आपण फाइंड आउट केलं l0 m0 t रेस टू -1. तर या ठिकाणी आपण काही डायमेन्शन्स फिजिकल क्वांटिटीचे ऑब्टेन केलेले आहेत. काही फिजिकल क्वांटिटीचे आपण इथं डायमेन्शन्स फाइंड आउट केलेले आहेत. आता याच्या पुढचा भाग आपण पाहणार आहोत, यूज ऑफ डायमेन्शनल अनालिसिस. तर इथं डायमेन्शनल अनालिसिसचा आपण काय पाहणार आहोत? यूज पाहणार आहोत. तर याच्यामध्ये 3 युजेस आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये फर्स्ट यूज, टू चेक द करेक्टनेस ऑफ फिजिकल इक्वेशन. तर फिजिकल इक्वेशन एखादं करेक्ट आहे किंवा नाही हे कशावरून डिसाइड करू शकतो? तर डायमेन्शनल अनालिसिस वरून डिसाइड करू शकतो. तर आता समजा मी इक्वेशन लिहितोय, कायनेमॅटिकल इक्वेशन v इज इक्वल टू u प्लस at. तर डायमेन्शनल अनालिसिस काय सांगतो? तर एखादं इक्वेशन करेक्ट आहे कधी? तर त्या इक्वेशन मध्ये जितक्या टर्म्स आहेत त्या प्रत्येक टर्मचं डायमेन्शन काय असलं पाहिजे? सेम असलं पाहिजे, मग ते डायमेन्शनल इक्वेशन करेक्ट आहे. तर आता इथे वापरता v म्हणजे काय? फायनल व्हेलॉसिटी. फायनल व्हेलॉसिटीचे डायमेन्शन्स काय आले वापरता? इथं मी लिहितो डायमेन्शन्स ऑफ v. v चे डायमेन्शन्स काय लिहिले? l रेस टू 1 m रेस टू 0 t रेस टू -1. म्हणजे v चे डायमेन्शन l रेस टू 1 m रेस टू 0 t रेस टू -1.
याच्या पुढे डायमेन्शन्स ऑफ यू म्हणजे काय, इनिशियल व्हेलॉसिटी. इनिशियल व्हेलॉसिटीचं सुद्धा डायमेन्शन L रेज टू 1, M रेज टू 0, T रेज टू काय असेल -1. म्हणजे याचं डायमेन्शन सेम आलं. आता तिसरं डायमेन्शन्स ऑफ A इंटू टी. ए म्हणजे काय, ऍक्सिलरेशन. ऍक्सिलरेशनचं डायमेन्शन L रेज टू 1, M रेज टू 0, T रेज टू -2 इंटू टाइमचं डायमेन्शन काय असतं, T रेज टू 1. तर इथं एटीचं डायमेन्शन काय आलं, L रेज टू 1, M रेज टू 0, T रेज टू काय आलं -1. तर इथं जेवढं डायमेन्शन व्हीच आहे तेवढंच डायमेन्शन कुणाचं आहे, यूच आहे. आणि तेवढंच डायमेन्शन कुणाचं आहे, ए इंटू टी या तिसऱ्या टर्मचं डायमेन्शन आहे. म्हणजेच दिलेल्या इक्वेशन मध्ये प्रत्येक टर्मची डायमेन्शन जर सेम असतील तर ते दिलेलं इक्वेशन कसं असेल, डायमेन्शनली करेक्ट असं म्हणू शकतो. आणि यालाच आपण काय म्हणतो, प्रिन्सिपल ऑफ होमोजिनिटी. यालाच काय म्हणायचं, प्रिन्सिपल ऑफ होमोजिनिटी. ओके. तर आता या ठिकाणी आपण काही प्रॉब्लेम्स पाहणार आहोत. काय पाहणार आहोत, प्रॉब्लेम्स. Here we see some problems related to principle of homogeneity of dimensions. तर या ठिकाणी मी फर्स्ट प्रॉब्लेम लिहिलेला आहे. V is equal to A into T plus B upon T plus C plus V0 is dimensionally valid equation. तर हे valid equation आहे. Obtain the dimensional formula for A, B and C. कुणाकुणाच फॉर्म्युला काढायचा आहे, A, B आणि C चा. Where V is equal to velocity, T is equal to time आणि V0 म्हणजे काय देतंय, इनिशियल व्हेलॉसिटी. तर इथं युजिंग द प्रिन्सिपल ऑफ होमोजिनिटी ऑफ डायमेन्शन्स, प्रत्येक टर्मची डायमेन्शन सेम. म्हणजे जे डायमेन्शन व्हीचं तेच डायमेन्शन कुणाचं असेल, ए इंटू टीचं. म्हणून मी काय लिहितोय, डायमेन्शन ऑफ व्ही इज इक्वल टू डायमेन्शन ऑफ ए इंटू टी. तर व्ही चं डायमेन्शन माहिती आहे आपल्याला, L रेज टू 1, M रेज टू 0, T रेज टू -1. A as it is. T म्हणजे काय, टाइम. टाइमचं डायमेन्शन T रेज टू 1. तर इथं A इज इक्वल टू या व्हॅल्यूला T रेज टू 1 ने डिवाइड केला. T रेज टू 1 न्यूमरेटर मध्ये आला म्हणजे T रेज टू काय झालं, -2. दिस इज द डायमेन्शन ऑफ A. हे A चं डायमेन्शन असेल. आता C चं डायमेन्शन फाइंड आउट करणार आहोत. तर इथं T प्लस C केलेलं आहे. दोन क्वांटिटीची जर बेरीज होत असेल तर या दोन्ही क्वांटिटीज इक्विव्हॅलंट असतात. म्हणजे जे डायमेन्शन T चं तेच डायमेन्शन कोणाचं असेल, C चं असेल. म्हणून T इज इक्वल टू C. T चं डायमेन्शन काय झालं बाबा, L0, M0, T रेज टू 1 इज इक्वल टू C. म्हणजेच इथं किंवा असं लिहू शकते, T रेज टू 1 इज इक्वल टू C. म्हणजेच L रेज टू 0, M रेज टू 0, T रेज टू 1 इज द डायमेन्शन ऑफ C. आणि आता याच्या पुढे वापरता, जे डायमेन्शन V चं तेच डायमेन्शन कुणाचं असेल, B अपॉन T प्लस C चं. तर V इज इक्वल टू B अपॉन T प्लस C. तर V चं डायमेन्शन मी लिहितोय L रेज टू 1, M रेज टू 0, T रेज टू -1 इज इक्वल टू B अपॉन T प्लस C. दोन टर्मचं डायमेन्शन सेमच असणार आहे बरोबर. आता T चं डायमेन्शन काय असेल, T रेज टू 1. C चं डायमेन्शन सुद्धा काय असेल, T रेज टू 1. तर हे काय आलं, 2 इंटू T रेज टू 1. ओके. तर इथं 2 घ्यायचा नाही म्हणून इथं काय लिहायचं, T प्लस C च्या ठिकाणी काय लिहितं, T रेज टू 1. T रेज टू 1 न्यूमरेटर मध्ये नेला म्हणजे T रेज टू 1. L1, M0, T रेज टू -1 इंटू T रेज टू 1 इज इक्वल टू B. तर इथं B चे डायमेन्शन्स मिळतील आपल्याला, T रेज टू -1, T रेज टू 1 म्हणजे किती आला, T रेज टू 0. L1, M0, T रेज टू 0. These are the dimensions of B. Second example. Equation is given, x is equal to a plus b into t plus c into t square minus d into t cube upon e plus t.
Find the dimensions of A, B, C, D and E. X displacement, T म्हणजे काय दिलेलं आहे? टाइम. तर इथं बाय द प्रिन्सिपल ऑफ होमोजिनिटी, तर इथं डायमेन्शन ऑफ x इज इक्वल टू डायमेन्शन ऑफ A. x म्हणजे काय दिलेलं आहे? डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट म्हणजे काय घ्यायचं? L1. तर इथं डायमेन्शन्स ऑफ A विल बी L1 M0 T raised to 0. These are the dimensions of A. याच्यानंतर जे डायमेन्शन x तेच डायमेन्शन कुणाचं असेल? B इंटू T चं. तर इथं x इज इक्वल टू B इंटू T. x म्हणजेच काय? डिस्प्लेसमेंट L1. B इंटू T म्हणजे काय लिहिलं? T raised to 1 टाइम. तर इथं डायमेन्शन्स काय मिळेल? L1 M0 T raised to 1 डिनॉमिनेटर मध्ये आणि न्यूमरेटर मध्ये आला की काय असेल? T raised to -1 आर द डायमेन्शन्स ऑफ B. याच्यानंतर डायमेन्शन ऑफ C चं कसं फाइंड आउट करायचं? x इज इक्वल टू CT स्क्वेअर. जे डायमेन्शन x तेच डायमेन्शन C इंटू T स्क्वेअर या टर्मचं असेल. तर x म्हणजे डिस्प्लेसमेंट L1, C चं माहित नाही, T म्हणजे काय लिहायचं? T चा स्क्वेअर. तर काय व्हॅल्यू? L1 अपॉन T चा स्क्वेअर is the dimension of C. म्हणजेच काय असेल? L raised to 1 M raised to 0 T raised to -2 हे डायमेन्शन C चे असतील. ओके. याच्यानंतर पुढे वापरता E प्लस T. तर इथं E आणि T ची बेरीज होते, म्हणजेच E आणि T चे डायमेन्शन कसं असेल? सेम असेल. तर हे आपण असं लिहूया, डायमेन्शन ऑफ E इज इक्वल टू डायमेन्शन ऑफ T. तर इथं E चं डायमेन्शन मी असं लिहू शकतोय L0 M0 T raised to 1. तर हे डायमेन्शन कुणाचं असेल? E चं असेल. आणि आता लास्ट टर्म D इंटू T क्यूब अपॉन E प्लस T हे इक्वेशन इक्वेट करायचं. म्हणजेच इथं जे डायमेन्शन x तेच डायमेन्शन कुणाचं असेल? D इंटू T क्यूब अपॉन E प्लस T या टर्मचं डायमेन्शन असेल. x म्हणजेच काय? डिस्प्लेसमेंट म्हणजे L1. D चं डायमेन्शन माहित फाइंड आउट करायचं आहे. T म्हणजे काय घ्यायचंय? T क्यूब घ्यायचं. T म्हणजे टाइम. E प्लस T च्या ठिकाणी काय डायमेन्शन लिहायचं? T रेज टू 1. तर काय व्हॅल्यू वापरता? L रेज टू 1 इज इक्वल टू D इंटू T क्यूब मधून एक व्हॅल्यू गेली T चा स्क्वेअर आणि T स्क्वेअर इकडे डिवाइड केला म्हणजे D चे डायमेन्शन काय असेल? L1 अपॉन T स्क्वेअर म्हणजेच काय असेल? L1 M0 T raised to -2 आर द डायमेन्शन्स ऑफ D. तर यानुसार आपण डायमेन्शन्स A, B, C, D, E ची फाइंड आउट केलेली आहे. नेक्स्ट एक्झाम्पल, फाइंड द डायमेन्शन ऑफ A by B in P is equal to A minus T square upon B into X. Here P means pressure, T means time, X means displacement. या व्हॅल्यू दिलेल्या आहे. तर कुणाचं डायमेन्शन फाइंड आउट करायचं आहे? A अपॉन B चं. तर अगोदर आपण A चं डायमेन्शन फाइंड आउट करूया. तर आता या ठिकाणी वापरता A मायनस टी स्क्वेअर. A मधून T स्क्वेअर वजा करू शकतोय, म्हणजेच काय? जे डायमेन्शन T स्क्वेअरचं असेल तेच डायमेन्शन कुणाचं असेल? A चं असेल. ओके. तर इथं आपण असं म्हणू शकतोय डायमेन्शन ऑफ A इज इक्वल टू काय लिहायचं? डायमेन्शन ऑफ T स्क्वेअर. तर इथं A इज इक्वल टू T स्क्वेअरचं डायमेन्शन काय असेल बाबा? T स्क्वेअर. म्हणजेच काय लिहायचं? L0 M0 T raised to 2. तर हे डायमेन्शन कुणाचं आलं? A चं मिळालं. ओके. आता याच्या पुढे वापरता कुणाचं डायमेन्शन फाइंड आउट करायचं आहे? P चं. तर याच्या पुढे आपण असं म्हणू शकतो डायमेन्शन ऑफ P इज इक्वल टू डायमेन्शन ऑफ A minus T square upon B into X. P म्हणजे काय? प्रेशर. प्रेशर म्हणजेच काय घ्यायचं?
फोर्स डिवायडेड बाय एरिया. तर फोर्सचे डायमेन्शन माहित आहे एल एम टी रेज टू मायनस 2 डिवायडेड बाय एरिया म्हणजे काय घेतोय एल स्क्वेअर इज इक्वल टू ए मायनस टी स्क्वेअर किंवा ए चं डायमेन्शन माहित आहे आपल्याला किती आहे बाबर टी स्क्वेअर अपॉन बी इंटू एक्स म्हणजे काय डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट म्हणजे काय घ्यायचं एल रेज टू 1. तर इथं डायमेन्शन्स फाइंड आउट करूया. तर काय व्हॅल्यू वापर आता एल रेज टू 1 एल रेज टू 2 एल रेज टू 2 वरती आणला म्हणजे काय झालं एल रेज टू मायनस 1 एम रेज टू 1 टी रेज टू मायनस 2. तर ही प्रेशरची डायमेन्शन झाली इज इक्वल टू. तर इथं टी स्क्वेअर अपॉन बी इंटू एल रेज टू 1. तर हा बी इकडे आणला बी इज इक्वल टू टी स्क्वेअर अपॉन एल रेज टू 1 एल रेज टू मायनस 1 एम रेज टू 1 टी रेज टू मायनस 2. तर इथं बी चे डायमेन्शन एल रेज टू मायनस 1 आणि हा 1 0 म्हणजे काय असेल टी स्क्वेअर अपॉन एल रेज टू 0 एम रेज टू 1 टी रेज टू मायनस 2. आणि हे न्यूमरेटर मध्ये आहे म्हणजे काय व्हॅल्यू वापरतात एल रेज टू 0 एम रेज टू 1 आणि टी रेज टू किती असेल बाबर 4 असेल. तर हे डायमेन्शन कुणाचं आलं बी चं डायमेन्शन आलं. आता याच्या पुढे आपल्याला डायमेन्शन आपल्याला कुणाचं फाइंड आउट करायचं आहे ए बाय बी. तर इथं डायमेन्शन ऑफ ए अपॉन बी इज इक्वल टू ए चं डायमेन्शन माहित आहे L0 M0 T स्क्वेअर अपॉन. तर या ठिकाणी L0 M1 T रेज टू 4. तर इथं काय मिळेल डायमेन्शन वापरता L0 M रेज टू मायनस 1 T रेज टू मायनस 2. नेक्स्ट एक्झाम्पल asked to find dimensions of alpha in P is equal to P0 e raised to minus alpha into T square. तर इथं अल्फाची डायमेन्शन्स फाइंड आउट करायचे. तर इथं P म्हणजे प्रेशर दिलेलं आहे T म्हणजे काय दिलेलं आहे टाइम दिलेला आहे. तर आता इथं e रेज टू ही व्हॅल्यू जी आहे हा नंबर असेल. कोणत्याही क्वांटिटीचा पॉवर घातांक हा काय असतो नंबर असतो. म्हणून या ठिकाणी अल्फा इंटू टी स्क्वेअर इज अ डायमेन्शनलेस क्वांटिटी. तर याचं कोणतंही डायमेन्शन असणार नाही. म्हणजेच काय लिहू शकतोय L0 M0 T0. तर इथं अल्फा इंटू टी म्हणजेच काय टाइमचं डायमेन्शन टी स्क्वेअर L1 L0 M0 T0. We can write it as alpha is equal to L0 M0 T0 divided by T चा काय घ्यायचा स्क्वेअर. तर इथे डायमेन्शन्स काय मिळतील L0 M0 T रेज टू मायनस 2. तर ही डायमेन्शन्स कुणाचे असतील अल्फाचे डायमेन्शन्स असतील. नेक्स्ट एक्झाम्पल find the dimension of beta in P is equal to alpha upon beta e raised to minus alpha into z upon k into theta. तर इथं कोणतं डायमेन्शन फाइंड आउट करायचं आहे बीटाचं. तर बीटाचं डायमेन्शन फाइंड आउट करताना अगोदर आपल्याला अल्फाचं डायमेन्शन फाइंड आउट केलं पाहिजे आणि मग बीटाचं डायमेन्शन आपण फाइंड आउट करू शकतो. तर आता इथं e रेज टू ही व्हॅल्यू जी आहे हा e चा घातांक आहे. घातांक हा नंबर असतो म्हणून याचं डायमेन्शन काय असेल 0 असेल. तर इथं अल्फा इंटू झेड अपॉन के इंटू थीटा इज इक्वल टू एम रेज टू 0 एल रेज टू 0 टी रेज टू 0. तर आता इथं डायमेन्शन्स लिहायचे. तर आता अल्फा इंटू झेड झेड म्हणजे काय आहे डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय घ्यायचं एल रेज टू 1. याच्यानंतर के म्हणजे काय घेतोय बोल्ट्झमन कॉन्स्टंट आहे. तर बोल्ट्झमन कॉन्स्टंटचं युनिट दिलेलं आहे kg मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर पर केल्विन.
तर याचे डायमेन्शन आपण असं लिहू शकतोय मीटर स्क्वेअर म्हणजे एल रेस टू 2, केजी म्हणजे काय मीटर रेस टू 1, एस रेस टू 2 म्हणजे काय टी रेस टू -2, के म्हणजे काय केल्विन, म्हणजे इथं टेम्परेचर दिलेलं आहे म्हणजे थीटा रेस टू -1 लिहितो मी. थीटा रेस टू काय लिहिलं -1. तर इथं के ची डायमेन्शन्स लिहिली एल रेस टू 2, एम रेस टू 1, टी रेस टू -2, थीटा रेस टू -1 इंटू थीटा म्हणजेच काय टेम्परेचर म्हणजे थीटाचा 1 घातांक इज इक्वल टू एम रेस टू 0, एल रेस टू 0, टी रेस टू 0. तर हे सिम्प्लिफाय करायचं. थीटा रेस टू 1 ला थीटा रेस टू -1 कॅन्सल. याच्या पुढे आता एल रेस टू 1 ला इथला एल रेस टू 1 कॅन्सल म्हणजे इथं एल रेस टू 1 राहील म्हणजेच अल्फा अपॉन एल रेस टू 1, एम रेस टू 1, टी रेस टू किती झाला -2 इज इक्वल टू m0 l0 t रेस टू 0. तर इथं अल्फाची डायमेन्शन्स मिळतील l रेस टू 1, m रेस टू 1, t रेस टू -2. तर इथं मी डायमेन्शन्स लिहितोय. कोणाची लिहितोय अल्फाची. हे मी पुसतो इथं. अल्फाची डायमेन्शन्स मिळाली काय मिळाली l रेस टू 1, m रेस टू 1, t रेस टू -2. आता आपण अल्फा अपॉन बीटा याचे डायमेन्शन्स फाइंड आउट करूया. तर इथं P इज इक्वल टू अल्फा अपॉन बीटा इंटू ई रेस टू हा नंबर आहे. ई रेस टू नंबर म्हणजे काय असेल 2 असेल 4 असेल. इट इज अ डायमेन्शनलेस क्वांटिटी त्यामुळे ई स्क्वेअरचे डायमेन्शन येणार नाही. तर इथं प्रेशर म्हणजेच काय घ्यायचं फोर्स अपॉन एरिया इज इक्वल टू अल्फा अपॉन बीटा. फोर्सचं डायमेन्शन काय असतं एल रेस टू 1, एम रेस टू 1, टी रेस टू -2 अपॉन एरिया म्हणजे काय घेतला एल स्क्वेअर इज इक्वल टू अल्फाचं डायमेन्शन माहित आहे आपल्याला किती आहे एल रेस टू 1, एम रेस टू 1, टी रेस टू -2 अपॉन किती आलं बीटा. तर इथं एल रेस टू 1, एम रेस टू 1, टी रेस टू -2 ला ही व्हॅल्यू कॅन्सल म्हणजे बीटाचे डायमेन्शन काय असेल एल रेस टू 2 म्हणजेच काय असेल एल रेस टू 2, एम रेस टू 0, टी रेस टू 0. तर इथं ऑप्शन्स दिलेले आहेत. काय ऑप्शन्स आहेत एम रेस टू 0 एल स्क्वेअर, एम रेस टू 0 एल रेस टू -2. ओके. तर इथं ऍक्च्युअली हा ऑप्शन असा पाहिजे होता एल रेस टू 2 पाहिजे होता म्हणजे कोणता ऑप्शन असेल एम रेस टू 0 एल रेस टू 2. बाकी काय आहे का m1 l रेस टू -2, m रेस टू -1 l रेस टू -2. तर इथं बीटाचे डायमेन्शन्स काय असेल बाबा m0 l रेस टू 2. वन मोर एक्झाम्पल इफ y is equal to a sin omega t minus k into x is given then find the dimensions of a omega and k. ए ओमेगा आणि के ची डायमेन्शन्स फाइंड आउट करायचे. तर इथं टी म्हणजे काय दिलेलं आहे टाइम हा टी आणि एक्स आणि वाय या व्हॅल्यू कशाच्या आहेत डिस्प्लेसमेंटच्या व्हॅल्यू आहेत. तर आता या ठिकाणी साइन ओमेगा टी मायनस के इंटू एक्स तर ही आतली व्हॅल्यू जी आहे ही अँगलची व्हॅल्यू आहे. कोणती व्हॅल्यू आहे अँगलची म्हणजे हे असं असू शकतं 90 - 30. तर इथं ओमेगा टी हा एक अँगल असेल के इंटू एक्स हा दुसरा अँगल असेल आणि अँगल ही डायमेन्शन लेस क्वांटिटी आहे म्हणून आपण असं म्हणू शकतो ओमेगा टी इज इक्वल टू डायमेन्शन्स काय लिहायचे एल रेस टू 0, एम रेस टू 0, टी रेस टू 0. तर इथं ओमेगा इंटू टी चे डायमेन्शन टी रेस टू 1 इज इक्वल टू एल रेस टू 0, एम रेस टू 0, टी रेस टू 0. म्हणजेच ओमेगाचे डायमेन्शन टी रेस टू 1 डिनॉमिनेटर मध्ये आला म्हणजेच एल रेस टू 0, एम रेस टू 0, टी रेस टू 0 अपॉन टी रेस टू 1. म्हणजेच ओमेगाचे डायमेन्शन एल रेस टू 0, एम रेस टू 0, टी रेस टू किती असेल -1. हे डायमेन्शन कुणाचं मिळालं ओमेगाचं. याच्या पुढे आता
k इंटू एक्स चं डायमेन्शन फाइंड आउट करूया. k इंटू एक्स ही सुद्धा डायमेन्शन लेस क्वांटिटी आहे. k इंटू एक्स म्हणजे काय असेल, अँगल असेल. तर याचे डायमेन्शन्स आपण असं लिहू शकतो, L0 M0 T रेस टू 0. तर इथं k इंटू एक्स म्हणजे डिस्प्लेसमेंट, डिस्प्लेसमेंट म्हणजे लेंथ, डिस्प्लेसमेंट म्हणजे काय घ्यायची, लेंथ घ्यायची, इज इक्वल टू L रेस टू 0 M रेस टू 0 T रेस टू 0. म्हणजेच k इज इक्वल टू हा L इथं न्यूमरेटर मध्ये येईल, म्हणजेच L रेस टू -1 M रेस टू 0 T रेस टू 0. हे डायमेन्शन्स कोणाचे असतील, k चे असतील. आता याच्या पुढे a ची डायमेन्शन्स लिहायचे. तर या ठिकाणी y इज इक्वल टू a, y इज इक्वल टू काय घेतला, a. तर इथं साइन ओमेगा टी मायनस के इंटू एक्स ही डायमेन्शन लेस क्वांटिटी आहे. तर y म्हणजे डिस्प्लेसमेंट, डिस्प्लेसमेंट म्हणजे L रेस टू 1, ही a चे डायमेन्शन, म्हणजे a चे डायमेन्शन काय लिहू शकतोय, L रेस टू 1 M रेस टू 0 T रेस टू 0. तर ही डायमेन्शन्स कोणाचे असतील, a चे डायमेन्शन्स असतील.